Hello students, welcome back to the lecture series of States of Matter. In previous lecture, we discussed for Boyle's law. Today, we are going to discuss for the Charles law. J. Charles and Gay Lussac work independently on influence of temperature on volume of a gas. म्हणजे चार्ल्स आणि गे ल्युझॅक या सायंटिस्टनी काय केलेलं आहे, टेम्परेचरचा व्हॉल्यूमवरती कसा इन्फ्लुएन्स होतो, काय इन्फ्लुएन्स होतो याचा स्टडी केलेला आहे. देअर एक्सपेरिमेंट शोड दॅट for a given mass of a gas at constant pressure, its volume increases with an increase in temperature. Means what? If pressure is constant, then volume increases with an increase in temperature. If we increase the temperature, then volume will also increases. But condition is at constant pressure. Okay. It was found that for an increase of every degree of temperature, volume of the gas increases by 1 by 273.15 of its original volume at 0 degrees Celsius. And this observation is expressed mathematically as follows. So what is the meaning of this statement? It was found that for an increase of every degree of temperature, volume of the gas increases by 1 upon 273.15 of its original volume at 0 degree Celsius. बघा आता, जर 0 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर असताना जर समजा व्हॉल्यूम काय आहे, व्ही नॉट आहे. ओके, व्ही झिरो किंवा व्ही नॉट व्हॉल्यूम आहे, तर याचं हे झालं 0 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर. असा जर मी टेम्परेचर 1 डिग्रीने इन्क्रीज केलं, समजा मी जर टेम्परेचर काय करते इथे इन्क्रीज केलं, तर त्याचं व्हॉल्यूम काय होणार आहे, काय सांगितलेलं आहे, इट्स व्हॉल्यूम increases by 1 upon 273.5 of its original volume. त्याचं ओरिजिनल व्हॉल्यूम जे असणार आहे त्याच्या किती पट इन्क्रीज होणार आहे, 1 अपॉन 273.15. मग आता 0 डिग्री सेल्सिअसचं मी काय केलेलं आहे, 1 डिग्रीने टेम्परेचर इन्क्रीज केलेलं आहे. ओरिजिनल व्हॉल्यूम काय होतं, व्ही झिरो. बघा परत इथे सांगते मी, 0 डिग्री सेल्सिअस टेम्परेचरला जर समजा एखाद्या गॅसचं व्हॉल्यूम काय आहे, व्ही झिरो, आणि जर मी टेम्परेचर इन्क्रीज केलं बाय 1 डिग्री सेल्सिअस, ओके, 1 डिग्री सेल्सिअसने मी जर टेम्परेचर इन्क्रीज केलं, तर व्हॉल्यूम काय असणार आहे, तर ते व्हॉल्यूम काय असणार आहे, इथे बघा मी लिहिते व्ही झिरो, हे काय झालं, ओरिजिनल व्हॉल्यूम. ओके, दिस इज ओरिजिनल व्हॉल्यूम. नाव we increase temperature by 1 degree Celsius. So volume will become 1 divided by 273.15 of its original volume. Original volume काय आहे, V0. ओके, हे समजतंय काय बघा, इथे काय आहे, 0 डिग्री सेल्सिअसला व्हॉल्यूम काय होतं, V0 होतं. टेम्परेचर आता कितीने इन्क्रीज केलेला आहे, 1 डिग्री सेल्सिअसने. ओके, मग नंतरचे चेंज होणार आहे व्हॉल्यूम ते काय असणार आहे, ओरिजिनल व्हॉल्यूमच्या 1 डिवाइड बाय 273.15ने इन्क्रीज होणार आहे, बरोबर ना. आणि जर समजा आता मी इथे 1 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर घेतलं होतं, जर समजा अनदर टेम्परेचर सपोज टी डिग्री सेल्सिअस एवढं टेम्परेचर आहे, तर व्हॉल्यूम काय असणार आहे, ओरिजिनल व्हॉल्यूम काय आहे, व्ही झिरो. ओके, मग टी डिग्री सेल्सिअस टेम्परेचर घेतलं तर काय होणार आहे त्याचं, टी अपॉन 273.15 इंटू व्ही झिरो. ओके, दिस विल बी द व्हॉल्यूम. देन आता हे मी लिहून घेतलं ते एक्सप्रेशन, इथे बघा हे एक्सप्रेशन दिलेलं आहे. This observation is expressed mathematically as follows. Vt is equal to V0 plus T divided by 273.15 of V0. मग आता इथे Vt आणि V0 काय आहे ते सांगितलेलं आहे बघा. Where
Vt and V0 are the volumes of the given mass of a gas at the temperatures T degree Celsius and 0 degree Celsius. ओके, Vt म्हणजे कोणतं व्हॉल्यूम आहे? T डिग्री एवढं टेम्परेचर असताना काय असणार आहे? व्हॉल्यूम Vt असणार आहे. आणि V0 हे काय आहे? 0 डिग्री सेल्सिअस एवढं टेम्परेचर असताना Vt एवढं काय असणार आहे? V0 एवढं काय असणार आहे? तुमचं व्हॉल्यूम असणार आहे. नाव रिअरेंज दॅट इक्वेशन. आता ते आपण हे जे इथे लिहिलेलं होतं इक्वेशन, ते काय करायचं आहे? रिअरेंज करायचं आहे. बघा इथे पण काय आहे? इथे V0 आहे, इथे पण काय आहे? V0 आहे. याचाच अर्थ आपण V0 काय करू शकतो? कॉमन घेऊ शकतो. इथे बघा कॉमन घेतलेलं आहे V0. ओके, Vt इज इक्वल टू V0. आता काय राहिलं शिल्लक कंसामध्ये? 1 प्लस टी डिवाइड बाय 273.15. ओके, नाव क्रॉस मल्टिप्लिकेशन और सम दीज. इथे बेरीज करा. कसं करतो आपण बेरीज? याचं छेद काय असणार आहे? 1 असणार आहे. ओके, सो टी प्लस 273.15 डिवाइड बाय 273.15. तुम्हाला माहिती आहे क्रॉस मल्टिप्लिकेशन कसं करायचं ते? बेरीज करायची छेद समान नसताना. ओके, so here you will get the expression Vt is equal to V0 in bracket T plus 273.15 divided by 273.15. Now observe this term T plus 273.15. T म्हणजे काय आहे? टेम्परेचर इन डिग्री सेल्सिअस प्लस 273.15. इथे आपण आता न्यू कॉन्सेप्ट किंवा टर्म इंट्रोड्यूस करू शकतो. ओके, ॲट दिस स्टेज अ न्यू स्केल ऑफ टेम्परेचर वॉज इंट्रोड्यूस, नेमली द ॲब्सोल्यूट टेम्परेचर स्केल. इथे आपण काय म्हणू शकतो? त्याला ॲब्सोल्यूट टेम्परेचर स्केल असं म्हणू शकतो. कारण का? टेम्परेचर इन डिग्री सेल्सिअस प्लस 273.15 म्हणजे काय असतं? टेम्परेचर इन केल्विन असतं, बरोबर ना? आपण हे रिलेशन कशासाठी यूज करतो? जर तुम्हाला एखादं टेम्परेचर डिग्री सेल्सिअसमध्ये दिलेलं आहे आणि ते तुम्हाला कन्व्हर्ट करायचं आहे केल्विनमध्ये, तर तुम्ही काय करू शकता? हे रिलेशन यूज करता. ओके, दिस also called thermodynamic scale of temperature. The unit of this absolute temperature scale is called Kelvin in the honor of Lord Kelvin. This is the name of scientist. सायंटिस्टच्या नावावरून त्या स्केलला नाव पडलेलं आहे केल्विन स्केल. Who determine the accurate value of absolute zero as minus 273.15 degree Celsius in 1854. याला ॲब्सोल्यूट स्केल असं सुद्धा म्हणतात. आणि ह्या ॲब्सोल्यूट स्केलमध्ये झिरोची व्हॅल्यू काय असते? -273.15 डिग्री सेल्सिअस असते. ओके, द इक्वेशन 10.7 इज नाव रिटर्न बाय रिप्लेसिंग द सेल्सिअस टेम्परेचर बाय ॲब्सोल्यूट टेम्परेचर ॲज फॉलोज. आता इथे काय केलेलं आहे बघा? टी प्लस 273.15 असं जे होतं इथे बघा, परत एकदा बघा हे इक्वेशन. इथे जे तुम्हाला टी प्लस 273.15 दिलेलं आहे त्याच्याऐवजी आपण काय लिहू शकतो? टेम्परेचर इन केल्विन, बरोबर ना? केल्विनमधलं टेम्परेचर आहे ते, किंवा असं सुद्धा लिहू शकतो आपण, टेम्परेचर इन केल्विन. ओके, इथे लिहिलेलं आहे बघा. ओके, टी temperature at T degree Celsius and this is temperature at 0 degree Celsius. Okay, now where T is equal to T plus 273.15 and T0 is equal to 273.15 हे इंट्रोड्यूस केलेलं आहे त्या व्हॅल्यूच्या ठिकाणी. देन the equation 10.8 on rearrangement takes the फॉलोइंग फॉर्म. जर आपण ते इक्वेशन रिअरेंज केलं, इथे बघा हा जो V0 आहे तो तुम्ही त्या साईडला नेलात, इथे जो V0 लिहिलेला आहे तो तुम्ही इकडे नेलात, तर काय होईल? डिव्हाइडमध्ये जाईल तो या साईडला येताना, बरोबर ना? मग Vt डिवाइड बाय V0 इज इक्वल टू Tt डिवाइड बाय T0 अशा प्रकारे तुम्हाला इक्वेशन मिळेल और रिलेशनशिप मिळेल. इथे बघा दिलेलं आहे. ओके, किंवा तुम्ही कसं अरेंज करू शकता?
त्यांनी व्ही चेंज केलेला नाही आहे, V0 तिकडे नेलेला नाही आहे. काय नेलेलं आहे त्यांनी तिकडे बघा, हा टी टी जो आहे, हा टी टी जो आहे तो त्या साईडला नेला. तो इथे कशामध्ये होता, अंशामध्ये होता. तो तिकडे जाताना काय जाणार आहे, इथे छेदामध्ये जाणार आहे. ओके, तर तुम्हाला काय इक्वेशन मिळेल, व्ही टी डिवाइड बाय टी टी इज इक्वल टू V0 डिवाइड बाय T0. From this, a general equation can be written as follows: V1 T1 is equal to V2 T2. जसं इथे V व्हॉल्यूम ॲट T डिग्री सेल्सिअस टेम्परेचर अँड दिस इज टेम्परेचर ॲट T डिग्री सेल्सिअस असं घेतलं आहे. मग जर समजा आपण व्हॉल्यूम काय घेतलं, V1 घेतलं, टेम्परेचर T1 घेतलं, त्याच्यानंतर इथे 0 डिग्री सेल्सिअस ऐवजी आपण काय घेतलं, V2 व्हॉल्यूम घेतलं, T2 व्हॉल्यूम घेतलं, तर अशा प्रकारे आपण जनरल इक्वेशन लिहू शकतो. सो फ्रॉम दिस वी कॅन राईट V डिवाइड बाय टी इज इक्वल टू काय असतं, कॉन्स्टंट असतं. आणि तो कॉन्स्टंट आपण काय मानणार आहोत, K2 कॉन्स्टंट घेणार आहोत. नाव इफ वी adjust this t to this side, then what will be the equation obtained, V is equal to K2 into T. Okay, so this is the mathematical expression of Charles law. Now statement of law, actual statement काय आहे लॉचं, at constant pressure the volume of a fixed mass of a gas is directly proportional to its temperature in Kelvin. काय आहे स्टेटमेंट लॉचं, जर प्रेशर कसं आहे कॉन्स्टंट. ओके, बॉयल्स लॉमध्ये काय कॉन्स्टंट होतं, टेम्परेचर कॉन्स्टंट होतं. नाव in case of Charles law, pressure is constant. The volume of a fixed mass of a gas is directly proportional to its temperature in Kelvin. That is, if pressure is constant, volume is directly proportional to temperature. Means if we increase pressure, if we increase temperature, volume will also increases, or we decrease temperature, volume will also decreases. So this is the statement of this law. Now here is the diagrammatical representation of Charles law. Observe, there are two container over here. For first container, temperature is 300 Kelvin, and for second container, temperature is 600 Kelvin. Okay, now see here, pressure for both container is constant, that is 1 atmosphere. Okay, now here temperature is 300 Kelvin. If you heat this container to 600 Kelvin, then observe for the volume. Here volume is 2 liters and here volume is 4 liter. Means if temperature increases, volume will also increases. Okay, observe this area. Volume means what? Space occupied, amount of space occupied by a sample. And observe this area. Okay, here temperature is 300 Kelvin, here temperature is 600 Kelvin. Means here volume is lower and here volume is higher. That is, temperature increases, volume will also increases. Okay, so this is the volume temperature relationship at constant pressure, and this is the diagrammatical representation of Charles law. Now absolute zero temperature and Charles law. Now what is the meaning of absolute zero temperature? Absolute zero म्हणजे काय आणि त्याचं चार्ल्स लॉशी काय रिलेशन आहे ते आपण स्टडी करणार आहोत. ओके, तर जर तुम्ही व्हॉल्यूम वर्सेस टेम्परेचर हा प्लॉट काढलात तर तुम्हाला अशा प्रकारे स्ट्रेट लाईन्स मिळतात ज्या ओरिजिनमधून पास होत नाहीत. ओके, अशा प्रकारे स्ट्रेट लाईन्स मिळतात. आणि त्या जर तुम्ही स्ट्रेट लाईन एक्स्ट्रापोलेट केलात, वाढवलात, तर त्या -273.15 डिग्री सेल्सिअसला काय होतात, इंटरसेक्ट होतात. ओके, या पॉईंटला त्या इंटरसेक्ट होतात. तर हा जो पॉईंट आहे -273.15 डिग्री सेल्सिअस, इथे गॅसचं जे व्हॉल्यूम आहे ते काय होतं, झिरो व्हॉल्यूम होतं. ॲक्च्युली दिस इज नॉट पॉसिबल. ओके, दिस इज हायपोथेटिकल स्टेट.
ओके, हे हायपोथेटिकल आहे. ॲक्च्युअलमध्ये रियालिटीमध्ये एखाद्या गॅसचं व्हॉल्यूम झिरो होणं शक्य नाही आहे. ओके, दिस इज इमॅजिन, जस्ट इमॅजिन दिस टेम्परेचर इज दी this -273.15 degree Celsius is the lowest temperature that can be imagined but practically cannot be attained. It is the absolute zero temperature on the Kelvin scale. Okay, तर आपण जर व्हॉल्यूम वर्सेस टेम्परेचर असा ग्राफ काढला तर तुम्हाला अशा प्रकारे स्ट्रेट लाईन्स मिळतात आणि त्या जर स्ट्रेट लाईन तुम्ही एक्स्ट्रा पोलेट केलात, पुढे इन्क्रीज केलात, तर तुम्हाला काय मिळतात, अशा प्रकारे त्या दोन लाईन्स किंवा किती जेवढ्या लाईन्स काढाल इन्क्रीज प्रेशर, वेगवेगळ्या प्रेशरला तुम्ही ज्या लाईन्स काढाल त्या अशा प्रकारे एका पॉईंटमध्ये इंटरसेक्ट होतात. तो पॉईंट कोणता असतो, -273.15 डिग्री सेल्सिअस. ओके, हे झालं डिग्री सेल्सिअसला. आणि जर तेच स्केल तुम्ही केल्विनमध्ये घेतलात तर ते 0 केल्विन असतं, त्याला ॲब्सोल्यूट झिरो असं म्हणायचं. ओके, तर अशा प्रकारे ह्या टेम्परेचरला काय होतं, गॅसचं व्हॉल्यूम जे आहे ते झिरो होतं. पण व्हॉल्यूम कधीही झिरो होणं शक्य नाही. हे फक्त आयडियल गॅसच्याच बाबतीत होऊ शकतं. जे रिअल गॅसेस आहेत, ऑल रिअल गॅसेस लिक्विफाईज बिफोर अचिव्हिंग ऑर अटेनिंग दिस टेम्परेचर. ओके, हे टेम्परेचर अटेन करण्याच्या आधीच गॅसेस काय होतात, लिक्विफाईज व्हायला स्टार्ट होतं, म्हणजे ते लिक्विड स्टेटमध्ये जातात. याचाच अर्थ त्यांचं व्हॉल्यूम काय होऊ शकत नाही, झिरो होऊ शकत नाही. तर ही एक हायपोथेटिकल टर्म आहे. ओके, और इमॅजिनेशन आहे हे फक्त. तर हे काय प्रॅक्टिकली पॉसिबल नाही आहे ॲब्सोल्यूट झिरो टेम्परेचर अटेन करणं. ओके, नाव दिस टाईप ऑफ ग्राफ इज नोन ॲज आयसोबार्स. आयसोबार्स मीन्स व्हॉट, जसं आपण आयसोथर्म बघितलेलं, बॉइल्स लॉचे जे ग्राफ असतात त्याच्यामध्ये टेम्परेचर कॉन्स्टंट असतं, अँड दॅट्स वाय वी कॉल दॅट टाईप ऑफ ग्राफ इज आयसोथर्म. नाव हिअर pressure is constant. Okay, so this type of graph is known as isobars. Bar is the unit of pressure and here pressure is constant, and that's why this type of graph is known as isobars. Okay, so this is about Charles law. Now we are going to solve one problem on the basis of Charles law. Okay, problem from your textbook. At 300 Kelvin, a certain mass of a gas occupies 1 into 10 raised to minus 4 dm cube volume. Calculate its volume at 450 Kelvin and at the same pressure. Okay, first write down what given in this problem. जे काही दिलेलं आहे प्रॉब्लेममध्ये ते आधी लिहून घ्यायचं आहे. ओके, काय दिलेलं आहे, ॲट 300 केल्विन म्हणजे टेम्परेचर दिलेलं आहे. ओके, ते टेम्परेचर काय आहे, T1 300 केल्विन. परत तुम्हाला अजून एक टेम्परेचर दिसतं इथे 450 केल्विन, मग त्याला तुम्ही काय म्हणणार आहात, T2 म्हणणार आहात. इनिशियल जे असतं ते स्मॉल असतं, फायनल जे असतं ते लार्ज क्वांटिटी असतं. ओके, मग काय लिहायचं आहे, T1 इज इक्वल टू 300 Kelvin and T2 is equal to 450 Kelvin. Okay, then mass of a gas occupies 1 into 10 raised to minus 4 dm cube volume. मी सांगितलेलं होतं की युनिट बघायचं, आपण कोणती क्वांटिटी दिलेली आहे हे लक्षात येण्यासाठी आपण युनिट बघायचं. इथे केल्विन दिलेलं होतं, के युनिट होतं, म्हणजे टेम्परेचर गिव्हन आहे. ओके, नाव हिअर डीएम क्यूब इज द unit of volume. So V1 is 1 into 10 raised to minus 4 dm cube. Now calculate its volume. We have to calculate V2. Okay, V2 calculate करायचं आहे आपल्याला. मग अकॉर्डिंग टू चार्ल्स लॉ तुम्हाला इथे सरळ सरळ दिसते की व्हॉल्यूम आणि टेम्परेचर आहे. याचाच अर्थ कोणता लॉ यूज करायचा आहे, व्हॉल्यूम टेम्परेचर रिलेशनशिप मीन्स चार्ल्स लॉ. मग अकॉर्डिंग टू चार्ल्स लॉ आपण काय लिहू शकतो, ॲट कॉन्स्टंट प्रेशर V1 divided by T1 is equal to V2 divided by T2. This is the expression obtained from Charles law. Now put the values, जे जे तुमच्याकडे आहे त्याचे व्हॅल्यूज भरा आणि सॉल्व करा. तुम्हाला अशा प्रकारे फायनल आन्सर मिळेल, V2 मिळेल. ओके, तर एवढे सोपे प्रॉब्लेम्स असतात या टाईपच्या लॉवरती, बॉयल्स लॉ असू दे, चार्ल्स लॉ असू देत, किंवा अजून जे आपण लॉ घेणार आहोत त्याच्यावरती अशा प्रकारचं रिलेशन यूज करून
प्रॉब्लेम सॉल्व करायचे असतात. ओके, थँक्यू.